मी सौ तृप्ती सबून माणगावकर मनभर रेसिपी मध्ये तुमचं स्वागत करते। आणि आज आपण बघणार आहोत 40 माणसांच्या जेवणाचं प्रमाण। 40 माणसांच्या जेवणाची ऑर्डर आलेली आहे। त्यांचा मेनू आहे मटर पनीर, आलूची म्हणजे पिवळ्या बटाट्याची भाजी, डाळ, जीरा राईस, चपाती आणि पापड आणि लोणचं। तर याच्यासाठी काय प्रमाण लागणार आहे, काय काय साहित्य आपण घेणार आहे ते आता आपण बघूया। तर चला मग सुरुवात करूया। आता आपण इथे 40 जणांची डाळ करणार आहोत। तर ही मी 1.5 किलो डाळ घेतली, छान धुवून उकडून घेतली। त्यानंतर आपल्याला लागणार आहे अर्धा किलो कांदे, ते बारीक चिरून घेतले छान। त्यानंतर आहे 300 ग्रॅम टोमॅटो मी कापून घेतले बारीक। त्यानंतर आहे ही सुकी लाल मिरची। त्यानंतर आपण 2 कांदे लसणीचे घेतले आहेत, 1.5 इंच आलं घेतलंय, 8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि 1 मोठी डहाळी कढीपत्ता घेतलाय। त्यानंतर आपल्याला फोडणीला लागणार आहे राई, जिरं आणि हिंग आणि हळद। आता आपण तेल घालून घेतलंय, तेल गरम झालंय, त्यामध्ये आपण घालतोय राई। राई छान तडतडायला द्यायची। राई छान तडतडली, आता आपण ह्यात घालतोय जिरं। आता राई जिरं छान तडतडलं, आता आपण ह्यात घालतोय लसूण, छान गुलाबी पर्यंत परतून घ्यायचं। आता आपण ह्यामध्ये मिरची घालूया आणि कढीपत्ता। आता आपण ह्या लाल मिरच्या घालून घेऊया। आता आपण ह्यात हिंग घालायचंय, तर आपण हळद घालायचे। आपण डाळ उकडताना हळद घातली होती, त्यानुसार आपण हळद घालायची। आणि आता आपण ह्यात कांदा घालणार आहोत आणि आता आपण ह्यात टोमॅटो घालून घेऊया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान परतून घ्यायचं। आता आपण ह्यामध्ये 1 भरून चमचा साखर घातले, ते पण आपण छान परतून घेऊया। तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे मीठही घालू शकता, पण मी मीठ लास्टला घालणार आहे। आता आपण ह्यामध्ये ही बॉईल केलेली डाळ घालून घेऊया। आता हे आपण एकत्र करायचं आहे आणि चवीनुसार आपण ह्यात मीठ घालणार आहोत आणि ह्याला एक छान उकळी आणून घ्यायची। आणि हे बघा, ही डाळ छान उकळी आली आहे आणि आता आपण ह्यात घालणार आहोत 1 मोठा चमचा तूप। आणि आता ह्याला छान उकळी आली की डाळ आपली तयार आहे। आता आपण मटर पनीर बनवणार आहोत 40 माणसांसाठी। तर त्यासाठी पनीर घेतले आहेत मी। हे पनीर 2 किलो घेतले। 2 किलो पनीर घेऊन ह्याचे छोटे क्यूब करून छान तळून घेतलेत आणि हे केले आहेत। कोमट पाण्यात मीठ घातलंय आणि त्याच्यामध्ये हे पनीर ठेवले, त्यामुळे पनीर म्हणजे असं रबरबीत होत नाही, छान सॉफ्ट राहतं। 1.5 किलो मी हिरवे मटार घेतलेत, फ्रोझन वाले घेतलेत। त्यानंतर मी 1.5 किलो कांदा घेतलाय। त्यानंतर 1 किलो टोमॅटो घेतलेत। त्यानंतर 2 मोठी गड्डी लसूणची घेतली। त्यानंतर मी 15 हिरव्या मिरच्या घेतल्यात, अर्धी जुडी कोथिंबीर घेतली आणि 100 ग्रॅम काजू घेतलेत। आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचंय, ह्याची छान पेस्ट करून घ्यायची। आता आपण ज्या तेलात पनीर तळलं होतं तेच तेल आपण घेणार आहोत, कारण पनीरचा पूर्ण स्वाद त्यात उतरलाय, म्हणून आपण तेच तेल घेणार आहोत। तेल तापलंय, यामध्ये आपण घालणार आहोत जिरं, त्यानंतर तमालपत्र, त्यानंतर मोठी 4 वेलची, मोठी वेलची आहे ही। त्यानंतर आपण ही दालचिनी घालणार आहोत। त्यानंतर 6 हिरव्या वेलची आणि अर्धा टीस्पून लवंग। आता हे छान तडतडायला द्यायचं। आता ही ग्रेव्ही आपण फोडणीला देणार आहोत। आता हे छान तेलात एकत्र करायचं या आणि ह्या ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची। म्हणजे ह्यामध्ये जे पाणी आहे ग्रेव्हीमध्ये ते आटवून घ्यायचंय आणि ग्रेव्ही वाटताना पण कमी पाण्याचा वापर करून ग्रेव्ही वाटून घ्यायची। चमचा हळद, चमचा हिंग, 1 चमचा जिरे, 2 चमचा
धने पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर 4 चमचे, त्यानंतर किचन किंग 4 चमचे। झाल्यानंतर आपण यात घालणार आहोत पाणी, कारण मसाले जर आपण असेच फोडणीला घातले तर ते करपतात, त्यामुळे थोडंसं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचे। आपण एक पेलाभर त्यात पाणी घातलंय आणि छान ते एकत्र करून घेतोय। छान पेस्ट झाली आहे। आता ही पेस्ट आपण फोडणीला घालूया। आता ह्या मसाले आपण ह्या ग्रेव्ही मध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपण ह्या फ्रोझन जे मटार आहेत ते घालून घ्यायचे आणि एक चांगली वाफ काढून घ्यायची आणि मसाले पण छान शिजवून घ्यायचे। बघा हे असं उडतंय ना, तर वरती झाकण मारून शिजवून घ्यायचे। आता ह्या हे फ्रोझनचे मटार घालून घेऊया आणि आता आपण झाकण मारून एक छान वाफ काढून घेऊया। 1 मिनिट। तर हे बघा मटार आणि आपली ग्रेव्ही छान शिजली आहे। आता आपण ह्यात पनीर घालणार आहोत। पनीर शक्यतो पहिले गाळून घाला आणि जर हवं असेल तर जे पनीरचं पाणी आहे ते तुम्ही घालू शकता। आता आपण हे पनीर घालून घेऊया। छान एकत्र करायचं। आता आपण जे पनीर तळलं होतं, ज्या पाण्यात ठेवलं होतं त्या पाण्यात आपण मीठही घातलं होतं। हे आधी आपण चाखून घ्यायचंय आणि मग मीठ हवंय की नाही ते बघून मीठ घालायचं। तर आपण चवीपुरतं मीठ घालायचंय, कारण मीठ थोडं कमी आहे, थोडं म्हणजे पूर्णच कमी आहे। तर चवीपुरतं मीठ घालायचंय आणि एक उकळी काढायची। आणि आता बघा हे छान शिजले। आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत कसुरी मेथी आणि 100 ग्रॅम बटर आणि आता हे एकत्र करायचंय। आणि आता आपण ह्यावर घालणार आहोत 1 चमचा गरम मसाला। भाजी पूर्ण तयार झाल्यानंतरच गरम मसाला घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर आणि आपली भाजी तयार आहे। 40 माणसांची बटाट्याची भाजी। हे मी 3 किलो बटाटे छान स्वच्छ धुवून उकडून बारीक चिरून घेतलेत। त्यानंतर लागणार आहे आपल्याला मिरची, कढीपत्ता, हळद, राई, जिरं, हिंग आणि कोथिंबीर। तर आपण ही भाजी फोडणीला देऊया। आता तेल घालून घेतलंय आपण, तेल चांगलं तापलंय। आता आपण ह्यात राई घालूया। बघा राई छान तडतडली। आता आपण ह्यात जिरं घातलंय, त्यानंतर आपण घालणार आहोत मिरची आणि कढीपत्ता आणि आता आपण थोडासा घालतोय कोथिंबीर बारीक चिरलेली, ती थोडीशी परतून घ्यायची आहे। त्यानंतर आपण घालणार आहोत हिंग, त्यानंतर आपण घालणार आहोत 1 चमचा भरून हळद। हे थोडं परतायचं आहे आणि मग आपण ह्यात घालणार आहोत ही बटाटे। आपण ह्यात चवीनुसार मीठ घालूया आणि अजून थोडीशी कोथिंबीर आणि आता हे आपण छान एकत्र करूया आणि एक वाफ काढून घेऊया। आता आपल्याला 40 माणसांसाठी जिरा राईस करायचा आहे। त्यासाठी मी 3 किलो मोगरा बासमती घेतलेला आहे। हा बघा। आता हा मी 1 तास पूर्ण मध्ये स्वच्छ धुवून 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे। आणि ह्यासाठी लागणार आहे आपल्याला जिरं, तेजपत्ता आणि थोडी कोथिंबीर आणि तेल। तर आता आधी आपण हे स्वच्छ धुवूया आणि भिजत घालूया आणि मग फोडणीला देऊया।